तर महिला आयोगासारखा पुरुष हक्क आयोग स्थापन करा, तृप्ती देसाई यांनी सरकारकडे मागणी केली आहे। वाढत्या पुरुष अत्याचाराच्या घटनांमुळे त्यांनी ही मागणी केल्याची माहिती आहे। सरकारकडे पुरुष हक्क आयोगाच्या स्थापनेची त्यांनी मागणी केली आहे। राज्यात पुरुष अत्याचाराच्या वाढत्या घटना दुर्दैवी आहेत। अशा घटना थांबवण्यासाठी राज्य सरकारने महिला आयोगाच्या धर्तीवर पुरुष आयोगाची स्थापना करावी, अशी मागणी भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केली आहे। पुरुषांना समुपदेशनाची गरज आहे तशी महिलांनाही आहे, म्हणून मी सांगितलं की बऱ्याच वेळेला आतापर्यंत वाटत होतं की महिला आयोग जो आहे तो महिलांसाठी काम करतोय, पुरुषांसाठी कदाचित असावा नसावा, परंतु आता ज्या घटना किंवा जी गुन्हेगारी किंवा ज्या महिला ज्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीने वागतायत किंवा गुन्हेगार बऱ्याच महिला आहेत, तर मला वाटतं की त्याच्यासाठी फक्त समुपदेशनाची नाही तर पुरुष हक्क आयोग जर आला तर निश्चितच त्या पुरुषांना सुद्धा अधिकार मिळतील।